अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. बांदा ते आई राज्यमार्गालगतची खचलेली बाजूपट्टी येत्या 2 दिवसात दुरुस्त करा, अन्यथा संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करू, असा कडक इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाचे सावंतवाडीचे प्रभारी कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी शाखा अभियंता विजय चव्हाण यांना दिलाय. पाहूयात. पावसाळ्यापूर्वी रस्ते दुरुस्ती कामे का करून घेतली नाही? पावसाळा होईपर्यंत ठेकेदार आणि आपण झोपला होता का? त्यामुळे 2 दिवसानंतर याबाबत कोणतीही तक्रार ऐकून न घेता सरसकट गुन्हा दाखल केल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा शब्दात अजय कुमार सर्वगोड यांनी विजय चव्हाण यांची कानउघडणी केली. दोडामार्ग राज्यमार्गाच्या साईड पट्टीवरती MNGL कंपनीच्या ठेकेदारांनी खोदाई करून गॅस पाईपलाईनचं काम केलं होतं. काम पूर्ण झाल्यानंतर दगड व खाडीच्या सहाय्यानं साईड पट्टी मजबूत करणं आवश्यक होतं, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आला. पावसाच्या सुरुवातीला त्याचे गंभीर परिणाम वाहन चालक, प्रवासी व ग्रामस्थांना भोगावे लागत आहेत. या राज्यमार्गाची बाजूपट्टी ठिकठिकाणी खचल्यानं अनेक अपघात होत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांचा या अधिकाऱ्यांविरोधात रोष वाढत चाललाय. आज याबाबत कळणे ग्रामस्थ रस्त्यावरती उतरले आणि बांधकाम अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला. मी सर्वच याच्यामध्ये जर ह्या शुक्रवारपर्यंत त्यांच्या कामाक सुरुवात नाही केली याने तर मग मात्र रास्ता रोको आणि त्याचा सर्वस्वी जबाबदार हे बांधकाम विभाग आणि MNGL कंपनी राहते. दिवस घालून गेले पाण्या घालतले बाकी काय करू ते ना. आता तर त्यांनी कोसमवाडीची वळणा बघू नाही काय परिस्थिती आहे. कोसमवाडीची आहे बघा, सेम कंडिशन, काही एक फरक नाही. 2 मोठे गाडी येईल ना तर ती पलटी मारून खालीच जातली सरळ एक गाडी. त्याच्यात ती घातलेली लबडा ती दुखीला ती बसली. आणि सांगू गॅस पाईपलाईन सगळे म्हणतात तसे नियम पाहिजे का? नियमात आहे नियम काय तो धाब्यावर बसवल्या तर बसवल्या आणि या बाबतीत अशा प्रकारचा केल्याच्या योग्य नाही ना. हायस्कूलकडे आजच्या आज रिबीट लावतो पूर्ण. आपल्या बांधल्यापर्यंत बघून आलो. आता अजिबात गॅस पाईपलाईन टाकू नका पावसात. मला एवढे दिवस काय झोपले होते काय गॅस पाईपलाईन मध्ये? फेकून दिली सगळ्या पाईपावर. काही करा टेंडर भेटायची काय कारण सांगू नका मला. रोज उठून पेपर लागले आम्ही त्या बांधलेल्या बातम्या ऐकायच्या का? 2 दिवसात मला संपलं पाहिजे मग काय विषय? साहेब आम्ही आता कळण्यात आहोत. जाय म्हटलं तरी 100 लोक या ठिकाणी. मी तुम्हाला हे जर शुक्रवारपर्यंत नाही तर शुक्रवारी आम्ही रास्ता रोको करणार आणि नंतर तुम्हाला आणि तुमच्यावर गुन्हे दाखल करणार बांधकाम खात्यावर. तुम्ही लक्ष द्या. तुम्ही इकडे तिकडे फिरू नका. मुंबई दौरे करू नका आता. नाही सर, करतो शुक्रवारपर्यंत जाऊ. टेंडर ओपन झालं तर सर सांगतो ना कोणाला तरी. साहेब साईड पट्टी भरपूर आहे साहेब. काय म्हटलं 7-8 किलोमीटरच्या वर आहे साईड पट्टी सगळी खराब झालेली. पावसाचे उद्योग कोणी सांगितलं तुम्हाला करायला? पावसाचं नाही साहेब, ते आता केलं होतं ते पावसामध्ये बसली सर ती. कुठं गेले माती टाकण्यात अर्थ नाही हो. मातीने बेस्ट कसं वाढायचं सांगा ना. साईड पट्टी बसली सर ती. अगोदर उपाययोजना करायला नको का ह्या सगळ्या गोष्टीची? नाही सर, मला सांगा, तुम्ही पावसाळ्यापूर्वीची करून घ्यायला पाहिजे का नाही सांगा. त्या पावसाची वाट बघत होते तुम्ही, तुमचे ते ठेकेदार कोण आहे ते? नाही सर, एस्टिमेट केलं होतं. नाही सर, मे मध्ये टेंडर काढलेलं आहे तिथे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.